नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे वैदिक गणित या सिरीजमध्ये. याआधी आपण वैदिक पद्धतीने गुणाकार सोप्यात सोप्या पद्धतीने कसा करायचा आणि कमीत कमी वेळेत कसा करायचा हे आपण पाहिलेलं आहे. या अगोदरच्या व्हिडिओमध्ये आपण अशा दोन संख्यांचा गुणाकार पाहिला ज्याच्यामध्ये एका संख्येमध्ये फक्त 9 असतील. तर तो गुणाकार काही सेकंदामध्ये कशा पद्धतीने करायचा हे पाहिलं होतं. आजच्या व्हिडिओमध्ये आपण एखाद्या संख्येला जर आपल्याला 5 ने गुणायचं असेल, तर तो गुणाकार कमीत कमी वेळेमध्ये कसा करायचा पाहणार आहोत. उदाहरणार्थ 25,486 गुणिले 5, 1,45,287 गुणिले 5, 65,87,475 गुणिले 5 किंवा 7,84,85,648 गुणिले 5. तर अशा कितीही मोठ्या संख्या असतील आणि त्याला आपल्याला 5 ने गुणायचा असेल, तर तो गुणाकार क्षणार्धात कसा करायचा हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्याच्या अगोदर आपण नेहमीच्या पद्धतीने गुणाकार कसा करतो तर पहा. समजा 25,486 या संख्येला आपल्याला 5 ने गुणायचं असेल, तर आपण ही संख्या उभ्या पद्धतीने मांडून घेतो. त्यानंतर 5 न या प्रत्येक संख्येला आपण गुणत जातो. म्हणजे 6 30, त्याची शून्य आपण लिहितो, हातच्याला 3 पुढे देतो. 8 40 आणि 3 43, 4 येतील. 4 20 आणि 4 24, हातच्याला 2 येतील. 5 25 आणि 2 27, हातच्याला 2 येतील. 5 दुने 10 आणि 2 12. याचा अर्थ 1,27,430 हा या दोन संख्यांचा गुणाकार आपल्याला मिळेल. हा गुणाकार करण्यासाठी जितका वेळ आपल्याला लागला त्याच्यापेक्षा कितीतरी कमी वेळात आपण पटकन हा गुणाकार करू शकतो. त्यासाठी वैदिक पद्धतीचा आपण इथे उपयोग करणार आहोत. तर पाहूया आपण ती पद्धत. ज्या संख्येला आपल्याला गुणायचं आहे ती संख्या आपण इथे लिहून घेऊया. 25,486 या संख्येला आपल्याला 5 ने गुणायचं आहे. आपण असा विचार करायचा की 5 ही संख्या 10च्या किती पट आहे? तर 10च्या निमपट 5 ही संख्या आहे. मग जर आपण 25,486 या संख्येला 10 ने गुणलं तर जेवढं उत्तर मिळेल आणि त्याची जर निमपट केली तर ती किंमत म्हणजे हा गुणाकार असणार आहे. म्हणजेच 25,486 याला आपण 10 ने गुणलं तर आपल्याला मिळेल 2,54,860. मग याचाच आपण उपयोग इथं करायचा आहे. ज्या संख्येने आपल्याला गुणायचं आहे म्हणजेच 5 ने गुणायचं आहे ती संख्या 10च्या निमपट आहे. म्हणजेच 5 ची तुलना आपल्याला 10शी करायचं आहे. मग त्याच पद्धतीनं हा जो गुणाकार आपल्याला मिळणार आहे त्या गुणाकाराची सुद्धा आपल्याला निमपट घ्यावी लागेल. म्हणून 25,486 या संख्येची आपण प्रत्येक वेळेला निमपट घ्यायची आणि शेवटी एक शून्य द्यायचा. तो गुणाकार या संख्येचा असेल. पहा, 25,486 या संख्येला आपल्याला 5 ने गुणायचं आहे. म्हणून 25,486 या संख्येमधल्या प्रत्येक अंकाची निमपट आपण घ्यायची. म्हणजे 2 ची निमपट 1 येईल. 5 ची निमपट म्हणजे 5 ला जर आपण 2 ला भागलं तर उत्तर 2 येतं. बेदुने 4 चा भाग जाईल. पण इथं पूर्ण भाग जात नाही. बेदुने 4 आणि इथं 5 असल्यामुळं एक बाकी राहते. ती बाकी पुढे घेतली तर संख्या तयार होईल 14. बेसाती 14 इथं 7 चा भाग जाईल. त्यानंतर संख्या आहे 8. 8 ला 2 न भाग घालवलं तर बेचोक 8. इथं संख्या आहे 6. 6 लाही 2 न भाग घालवला तर उत्तर येईल 3. बेत्रिक 6. हा जो गुणाकार आपल्याला मिळाला आहे त्याच्यावर आणखी एक शून्य द्यायचा. कारण त्या 5 ची तुलना आपण 10शी केलेली आहे. म्हणून त्या 10 वर असणाऱ्या एक शून्याबद्दल इथे एक शून्य आपण एक्स्ट्रा द्यायचा. म्हणजेच हा गुणाकार मिळेल 1,27,430. याचाच अर्थ 25,486 गुणिले 5 बरोबर 1,27,430 हा गुणाकार आपल्याला मिळेल. आणि आपण जर आता या दोन्ही गुणाकारांची तुलना केली तर आपल्याला असं लक्षात येईल की 2,54,860 च्या बरोबर निमपट हा गुणाकार आहे. म्हणजे 1,27,430. तर या तंत्रामध्ये 5 आणि 10 या दोन संख्यांच्या तुलनेचा उपयोग करून हा गुणाकार सोप्या पद्धतीने केलेला आहे. आणखी एक उदाहरण आपण घेऊया. आता याच्यामध्ये एकक स्थानी विषम संख्या आलेली आहे. अगोदरच्या उदाहरणात जर आपण पाहिलं तर एकक स्थानी समसंख्या होती. आता दुसऱ्या उदाहरणामध्ये एकक स्थानी विषम संख्या आहे. हा गुणाकार याच पद्धतीने कसा करायचा हे आपण आता पाहूया. पहिल्यांदा आपण संख्या लिहून घ्यायची. त्याला गुणिले 5 करायचं आहे. या संख्येमधल्या प्रत्येक अंकाची आता आपण निमपट घेणार आहोत. म्हणजे 6 ची निमपट 3 व्यतिरिक्त 6 म्हणून. नंतर संख्या आहे 4 बेदुने 4. पुन्हा संख्या आहे 4 बेदुने 4. पुन्हा संख्या आहे 2 बे के बे. 8 लाही 2 न भाग जातो बेचोक 8. तर 7 ला मात्र 2 न पूर्ण भाग जात नाही आणि हा एकक स्थानचा अंक आहे. म्हणून बेत्रिक 6 पूर्ण भाग याला जात नसला तरी बेत्रिक 6 चा भाग जाईल आणि बाकी एक शिल्लक राहील.
ती बाकी एक पुढे लिहून घेऊया आणि त्याच्यावर एक 0 देऊ. कारण आपण ही तुलना 5 या संख्येची 10शी करतोय. आता 10ला आपण 2 न भाग घालवायचा आहे. 2 10 म्हणजे सगळ्यात शेवटी अंक येईल 5. याचाच अर्थ या संख्यांचा गुणाकार येईल 32,21,435. तर अशा पद्धतीने एकक स्थानी जर विषम संख्या असेल तर ही पद्धत वापरून आपण गुणाकार सहज पद्धतीने करू शकतो. आणखी एक उदाहरण घेऊया म्हणजे संकल्पना आणखी स्पष्ट होईल. 15,87,495 गुणिले 5. इथं ही संख्या आपण पहिल्यांदा मांडून घेतली. इथं पहिलीच जी संख्या आहे, तर या संख्येमध्ये पहिलाच जो अंक आहे, ती विषम संख्या आहे आणि त्याला 2 न भाग सुद्धा जात नाही. मग अशा वेळी काय करायचं? तर त्या अंकाच्या पुढचा अंक घेऊन ती संख्या विचारात घ्यायची. म्हणजे संख्या तयार होईल 15. आता या 15ला आपण 2 न भाग घालवायचा आहे. इथेही पूर्ण भाग जात नाही, पण बेसाते 14, 7चा भाग जाईल आणि 15 ही संख्या असल्यामुळं एक बाकी शिल्लक राहील. ते आपण पुढे घेऊया. 1 वर पुढचा जर अंक आपण घेतला तर 8, संख्या तयार होईल 18, 92, 18. त्यानंतर पुढचा अंक आहे 7, 7लाही पूर्ण भाग जात नाही, पण 2 त्याला आपण भाग घालवू शकतो. 2 6, बाकी एक शिल्लक राहील, ती पुढे घेऊया. संख्या तयार होईल 14, 2 14. त्यानंतर पुढचा अंक आहे 9, 8, 4चा भाग जाईल, बाकी एक शिल्लक राहील, ती पुढच्या स्थानी घेऊया. संख्या तयार होईल 15, 15ला जर 2 भाग घालवलं तर 7चा भाग जाईल, 2 14. एक बाकी शिल्लक राहील आणि नेहमीच्या पद्धतीनुसार त्या 1 वर आपण 0 लिहून घेऊया. संख्या तयार होईल 10. 2 आता जर 10ला भाग घालवला तर 2 10. मग हा संख्यांचा गुणाकार तयार होईल 79,37,475. तर अशा पद्धतीने आपण कोणत्याही संख्येला 5 न गुणल्यानंतर जो गुणाकार येईल तो काही क्षणामध्ये काढू शकतो.